इलेक्शन जो आहे तो आज पोस्टपोन झालेलं आहे। अशा प्रकारे जे विद्यापीठ झोपण्याचं काम करतं, कुलगुरू आणि डीएसडब्ल्यूचा निषेध आम्ही इथे करतो आणि विद्यार्थ्यांना सांगतो आज जोपर्यंत अगर डीएसडब्ल्यू बाहेर येत नाही तर मी आज घुसू आणि आज घुसून त्यांच्याकडे आज आमचा हक्क जो आहे तो बजावून घेऊ। आज सगळे विद्यार्थी गोवाच्या कानाकोपऱ्यात इकडे आलेल्या विद्यार्थ्यांचा हक्क जो आहे तो डीएसडब्ल्यू मारतायत आणि याच्या विरोधामध्ये आम्ही नक्की उभं राहणार आहे। बोला भारत माता की जय, भारत माता की जय। भीख मांगते नहीं किसी से भीख मांगते, नहीं कोणाच्या बापाचं, नहीं कोणाच्या बापाचं। आईच भुरगे आम्ही जर हांगासर इलेक्शनाचो टायम आता सोंपता, 5 जायपर्यंत कितें आसा, 5 जायपर्यंत आमी घरा पावतले आईच भुरगे पेडण्याचो काणकोण हांगा मेरेन येयले, डीएसडब्ल्यू 5 पावलो येवन हांगा येवपाक जमना। तुम्ही आसा न्ही सर, तुमचो विश्वास आसा डीएसडब्ल्यू सर आज सकाळी इलेक्शन कॅन्सल कशें जावपाक शकता? 2 दीस तुमी न्हिदिल्ले, डीएसडब्ल्यू 2 दीस न्हिदिल्लो। आज सराक आमकां मेळपाक जाय, सराक आतां दार ओपन करून सराक भायर मेळपाक जाय, नाल्यार पळय सर इतली भुरग्यांची स्टुडंट स्ट्रेंथ हांगा आसा, आमी दार फोडटले सर प्लीज। दार फुटले दरवाजा खोलो, दरवाजा खोलो, अब खोलेगा, पहले दरवाजा खोलो, उड़ा उड़ा रे, अब खोलेगा, खोलो ना, उनको बंद किया तुमने, उनको पकड़ा किया तुमने। तुम्ही पाठी राहा, टेन्शन घेऊ नका, सुशागात राहा, तुमचं बोलू पाहिजे त्याच्याकडे आवडलं सर इलेक्शनचा टाइम होता नाही म्हणून म्हणलं आम्ही सर 12 पर्यंत वोटिंग असेल सर वोटिंग होणार आता वोट झाला त्याच्या दिवसाला का वापस जाईल सर आज सकाळी सर बोर्ड केलं सर इलेक्शनचा बोर्ड केलं सगळं ऊर्जा सगळं बोलूया सर इलेक्शनाचा कोड केन्ना तर त्यांना सर इलेक्शन डिक्लेअर झाले 16 तारखेक म्हणून त्यांना खबर नाशिल्ले की बाबा कोड लागला आणि इलेक्शन पुढे व्हरपाक जाय म्हणून। आजच सकाळी सराक स्वप्नान आयलें की आज इलेक्शन पुढे व्हरपाक जाय म्हणून ना न्ही, तर हाजे उत्तर आमी मागपाक आयले सराकडे। आख्खे पेडणे भरायच्यान काणकोण मेरेन सर भुरगीं आयला हांगा। तुमकां उलोवपाक दिता, मातशे फाटी राहा, तुज्याकडे उलयता, तो कितें म्हणटा तो विचारता आनी तुमकां सराक तुमी आपल्या इलेक्शन हमारा हक मांगते, भीख मांगते। सर तुम्ही 2 दिवस शेतकऱ्याला सगळं शुक्राला सगळं आज सकाळी तुम्ही काम करो, आराम करो, तुम्हें काम करो, आराम करो। वंदे मातरम। Nation's power, nation's power, राष्ट्र शक्ती। तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर।